नराचा नारायण म्हणून दक्षिण कोकणात प्रसिद्ध असलेल्या तुळस येथील जैतिर उत्सवाला सुरुवात झाली। सकाळपासून विविध मान्यवरांची मांदियाळी मंदिरात होती। गावची कन्या आणि प्रसिद्ध अभिनेत्री शिल्पा तुळसकर याही जैतिराच्या उत्सवानिमित्त उपस्थित होत्या। त्यांच्याशी संवाद साधला आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी। दक्षिण कोकणातील प्रसिद्ध देवस्थान श्रीदेव जैतिरच्या उत्सवाला आजपासून सुरुवात झालेली आहे। अनेक क्षेत्रातील मान्यवर मंडळी असतील ते या श्रीदेव जैतिराचं दर्शन घेत आहेत। या उत्सवानिमित्त आपल्या सोबत याच गावच्या सुकन्या आणि प्रसिद्ध अभिनेत्या शिल्पा तुळसकर मॅडम आपल्या सोबत आहेत। ते या गावच्या मुलगी आहेत, म्हणजे माहीर वाशिणींचा देव म्हणून श्रीदेव जैतिर प्रसिद्ध आहे आणि त्या या गावच्याच मुलगी आहेत। त्या सुद्धा दरवर्षी जैतिर उत्सवाला न चुकता आपली उपस्थिती दर्शवतात। आपल्या सोबत आता अभिनेत्या शिल्पा तुळसकर मॅडम आहेत। नमस्कार, आम्ही आपलं कोकण सात लाईव्ह मध्ये स्वागत करतो। दरवर्षी आपण श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतात, काय सांगाल? दरवर्षी येते म्हणजे अगदी बालपणापासून येते। फार कमी जणांना माहिती की माझा जन्म वेंगुर्ल्यातला आहे आणि माझ्या आयुष्याचे पहिले काही महिने हे तुळशीतलेच होते। मीच एकटी नाही तर आम्ही सगळीच भावंड जैतिराच्या निमित्तानं दरवर्षी इथे येतो, भेटतो। देवाला तर येतोच आणि फक्त श्रद्धा नाही तर आमची नाळ पुरली इकडे। आता मी आणि काय सांगू, म्हणून येतो। अभिनय क्षेत्रात आपण निश्चितच नाव कमावलेलं आहे आणि काय साकडं घातलंय श्रीदेव जैतिर चरणी? मी जे अर्पण केलंय ते माझं नावच केलंय, कारण मी लग्नानंतर शिल्पा विशाल शेट्टी आहे, पण नाव माझं स्क्रीनवर शिल्पा तुळसकर लागतं ते या देवामुळे, माझ्या आजी आजोबांमुळे आणि आईवडिलांमुळे। सो साकडं त्याला माहिती असतं मनातलं जे काही आहे ते, आणि सगळ्यांची सुख समृद्धी आणि आरोग्य, मुलाबाळांचं सगळ्यांचं छान व्हावं हे। आता किती दिवस मुक्काम आहे? कारण 11 दिवसांचा हा उत्सव असतो, तर किती दिवस तुळसगावी मुक्काम आहे ते अजून ठरायचं आहे। ओपन तिकीट आहे, जेवढा राहता येईल तेवढा राहील, नाही तर जाऊन येऊन असणारच। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।